नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुष्पा ट्युटोरियल या चॅनल मध्ये। आज आपण इयत्ता दुसरी इंग्लिश मीडियम विषय इंग्रजी युनिट 1 शिकणार आहोत। त्यामधील आपण पहिली पोयम तर शिकलेलो आहोत। आता आपल्याला त्याच लेसन मध्ये एक छोटासा एक्सरसाइज दिलेला आहे, तो म्हणजे कलरची नावं दिलेली आहेत आणि तो कलर आपल्याला कोणकोणत्या गोष्टींमध्ये दिसतो ते लिहायला सांगितलेलं आहे। ही छोटीशी एक्सरसाइज आज आपण सॉल्व करणार आहोत। बघा काय क्वेश्चन्स आहे आपल्याला त्यामध्ये दिलेला। राईट डाऊन द थिंग्स दॅट हॅव फॉलोइंग कलर्स, म्हणजे अशा वस्तूंची नावे सांगा की त्या वस्तूंना दिलेला रंग आहे। आलं लक्षात? तर आपण चला आपल्या एक्सरसाइज सॉल्व करूया। काय दिलेलं आहे? व्हायलेट कलर आहे। व्हायलेट व्हायलेट हा कलर ग्रेप्स, प्लम्स यांना असतो। इंडिगो इंडिगो हा कलर साधारणतः व्हायलेट आणि ब्लू या दोन कलरचं मिश्रण केल्यानंतर तयार होतो आणि हा कलर स्कर्टचा असू शकतो किंवा पिलो कव्हरचा असू शकतो। त्याच्यानंतर ब्लू ब्लू हा कलर आपल्याला स्कायचा दिसतो, आकाशाचा दिसतो। आपण वर बघितलं की एकदम निळा भोर असा आकाश दिसतो, म्हणजे स्कायला ब्लू कलर असतो। त्यानंतर ओशियन समुद्र, महासागर हे जे आहेत त्यांचं पाणी देखील निळ्या कलरचाच आपल्याला दिसतं। नंतर ब्लूबेरी ब्लूबेरी देखील निळ्या कलरचेच असते। आता बघा ग्रीन कलर ग्रीन कलर मध्ये आपल्याला झाडांची पाने, लीफ लीफ म्हणजेच काय? पाने, पान। ट्री म्हणजे झाड। ग्रास ग्रास म्हणजे गवत। पॅरोट म्हणजे पोपट। ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ग्रीन कलरच्या दिसतात, म्हणजेच हिरव्या कलरच्या दिसतात। आता बघा पुढे येलो पिवळा कलर। येलो कलर मध्ये आपल्याला मँगो दिसतो। मँगो जो पिकलेला आंबा असतो तो पिवळ्या कलरचा असतो। त्यानंतर लेमन लिंबू देखील आपल्याला येलो कलरचा दिसतो, पिवळ्या कलरचा, पिवळ्या रंगाचा। बनाना केळ देखील येलो कलरचं असतं, म्हणजेच येलो कलर मध्ये मँगो, लेमन, बनाना या गोष्टी आपल्याला दिसतात। त्यानंतर ऑरेंज कलर मध्ये ऑरेंज म्हणजे नारंगी कलर मध्ये, नारंगी रंगामध्ये आपल्याला काय काय दिसतं बघा। एक म्हणजे ऑरेंज म्हणजे संत्री, दुसरं म्हणजेच कॅरोट म्हणजेच काय? गाजर। तिसरं म्हणजेच पंपकिन भोपळा। चौथं म्हणजेच फ्लेम जी आपली आग असते, आपण माचीची काडी पेटवली की जी आग तयार होते, जी ज्योत दिसते पेटलेली, ते ज्योत देखील ऑरेंज कलरचीच असते, नारंगी रंगाची असते। त्यानंतर बास्केटबॉल हा देखील नारंगी रंगाचाच असतो, म्हणजेच ऑरेंज कलरचा असतो। त्यानंतर रेड कलर मध्ये तर आपल्या सर्वांच्याच आवडत्या गोष्टी येतात, त्या म्हणजेच ऍपल, टोमॅटो, रोज, ब्लड, स्ट्रॉबेरी। ऍपल आपण सर्वजण खातो रेड कलरचा। टोमॅटो दिस ऑल्सो रेड कलर, टोमॅटो देखील आपण सर्वजण आपल्या भाजी मध्ये वापरतो। रोज गुलाबाचं फूल देखील लाल कलरचं असतं। त्यानंतर ब्लड आपलं रक्त हे देखील लाल कलरचंच असतं। त्यानंतर स्ट्रॉबेरी देखील लाल रंगाचीच असते। म्हणजे अशा प्रकारे आपण ह्या सर्व रंगांच्या दिसणाऱ्या वस्तूंची एक प्रकारे यादी बनवलेली आहे आणि आपल्याला दिलेला एक्सरसाइज, दिलेला अभ्यास आपण पूर्ण केलेला आहे। असंच आपण दिलेला अभ्यास पूर्ण करत जाऊ, परंतु त्यासाठी तुम्हाला आपला चॅनल सबस्क्राईब करावा लागेल, बेल आयकॉनवर क्लिक करावं लागेल, म्हणजे जसा आपला व्हिडिओ अपलोड होईल तसं तुमच्यापर्यंत येईल त्याचं नोटिफिकेशन। थँक्यू।